चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. लहान मुलांना खाण्याच्या बाबतीत खुश ठेवणं म्हणजे फारच कठीण असतं आणि खास करून जेव्हा ते थकून शाळेतनं आलेले असतात. तर त्यांच्यासाठी आज मी एक सिंपलची रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे चिकन फिंगर्स. इथे माझ्याकडे बोनलेस चिकन आहे, ब्रेस्ट पीसेस, ते मी लांबट कापून घेते. हे कापलेले पीसेस आपण एका बोलमध्ये घालून त्याच्यात एक वाटी पातळ ताक घालून त्याला मॅरिनेट करायला 30 मिनिटं ठेवून देऊया. माझ्याकडे इथे 2 वाटी मैदा आहे. त्या मैद्यात मी 1 टीस्पून पॅप्रिका पावडर, अर्धा टीस्पून काळी मिरपूड, 1 टीस्पून लसणीची पावडर, ही कुठल्याही दुकानात इझिली अवेलेबल आहे, अर्धा टीस्पून बेकिंग पावडर आणि मीठ. हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते. ही बाजूला ठेवून आता मी इथे 2 अंडी घेतलेली आहेत, ती फेटून घेऊया आपण. हे फिंगर्स जे आपण कापलेले आहेत ना, ते आधी आपण ह्या मैद्याच्या मिक्सरमध्ये कोट करून घेऊया. मग अंड्यात बुडवून पुन्हा त्या मिक्सचरमध्ये आपण त्याला डबल कोट करून घेऊया. आणि हे आता एका प्लेटमध्ये आपण ठेवून घेऊया. इथे काही चिकन फिंगर्स मी कोट करून ठेवलेले आहेत, ते आता मी फ्राय करून घेते. तेल ऑलरेडी तापत ठेवलेलं होतं. एक एक करून मी ह्याच्यात आता घालते. हे छान कुरकुरीत ब्राऊन झालेले आहेत, गोल्डन ब्राऊन. हे आता काढून घेऊया. उरलेले चिकन फिंगर्स ह्याच प्रमाणे आपण फ्राय करून घेऊया. आपले चिकन फिंगर्स सगळे तळून झालेले आहेत आणि ते आपण एका डिशमध्ये प्लेट पण केलेले आहेत. तुम्ही पाहिलं की किती सोपं आहेत हे बनवायला, आणि टमॅटोच्या केचप बरोबर ते फारच छान लागतात. तर तुमच्या मुलांना खुश करा ही डिश बनवून आणि मला कळवा. आणि अशाच क्विक स्नॅकी रेसिपीजसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राईब करा.